नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अपर्णा पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मराठी यूट्यूब चॅनल अमेरिका माझ्या नजरेतूनवर। तर मंडळी 2 आठवड्याच्या सुट्टीनंतर एकदम फ्रेश होऊन फ्रेश वातावरणात मी आज आलेली आहे पुढचा व्हिडिओ घेऊन। 2 आठवडे मी सुट्टी घेतली होती असं चॅनलवर सांगितलं होतं आणि त्याला कारण म्हणजे मी एक कोर्स करत होते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच। अमेरिकेत आल्यानंतर मला डिजिटल मार्केटिंग या नवीन विषयाची माझी ओळख झाली आणि त्याच्यामध्ये अजून काही नवीन शिकण्याकरता मी सध्या काही कोर्सेस करतेय। त्यापैकी एक मार्च महिन्यामध्ये मी केला होता युडासिटी या वेबसाईट थ्रू किंवा युडासिटी हा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्या थ्रू बेसिक कोर्स होता तो, आणि आत्ता सध्या जो करती आहे तो आहे थोडासा ॲडव्हान्स कोर्स त्यातलाच डिजिटल मार्केटिंग ॲनालिटिक्स नावाचा। तर ह्या कोर्सेस विषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा आणि मग मी जास्ती माहिती या विषयाची तुम्हाला देईन की ते कोर्स कसे होते, काय होते वगैरे। अर्थातच नवीन अनुभव मला यावेळेस मिळाला अमेरिकेत शिक्षण घेण्याचा, आणि आत्ता जो सध्या मी कोर्स करते त्याच्यामध्ये तर मी एकटीच इंडियन आहे आणि बाकीचे सगळे इथले प्रोफेशनल्स आहेत, त्यामुळे हा अजून एक नवीन अनुभव होता माझ्यासाठी आणि त्याच्यामुळे थोडासा ब्रेक हवा होता मला। हे एडिटिंग आणि कोर्स आणि हे सगळं भरपूर जास्ती गोष्टी सगळ्या जमत नव्हत्या, त्याच्यामुळे एडिटिंगवर थोडा परिणाम होत होता। गेल्या इंटरव्ह्यूच्या कपिलच्या इंटरव्ह्यूच्या व्हिडिओवर मला बऱ्याच कमेंट्स मिळाल्या की एडिटिंगमध्ये जराशी इम्प्रूव्हमेंट पाहिजे, आणि त्यामुळे मी न्याय देऊ शकत नव्हते पूर्णपणे व्हिडिओच्या एडिटिंगला। त्याच्यामुळे मी 2 आठवड्याचा हा ब्रेक घेतला होता, आणि ह्या 2 आठवड्यात बाहेरचं वातावरण कसं होतं हे तुम्हाला मी आत्ता दाखवते, आणि त्यानंतर आपण पुन्हा इथे येऊया सुंदर अशा या तळ बघायला। असं काहीचं होतं इथलं वातावरण ह्या गेल्या 2 आठवड्यातलंच नाही तर गेल्या महिन्याभरातलं। आत्ता सध्या सकाळचे 11 वाजतात, टेम्परेचर आहे 4 डिग्री सेल्सिअस, आणि असा काहीसा नजारा आहे आमच्या जवळच्या तळ्यापाशी। तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, बऱ्याच वेळेस मी हे तळं तुम्हाला दाखवलेलं आहे सगळ्यांना, आणि जेव्हा केव्हा असं सुंदर वातावरण बाहेर असतं, असं सनी दिवस असतो, त्यावेळेस या तळ्यावर येण्याचा मोह मला अजिबात आवरत नाही, आणि तसंच काहीसं आज झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे मी इथे आलेली आहे। अमेरिकेतील मराठी मुलं आणि त्यांचं वेगळं करिअर या प्लेलिस्टमधल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गप्पा मारल्या होत्या प्रसिद्ध अभिनेते शरद तळवलकर यांचा नातू कपिल तळवलकर ह्याच्याबरोबर, आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी जो भरभरून प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मनापासून आभार। आता या नवीन व्हिडिओमध्ये आपण कुणाला भेटणार आहोत, 1 मिनिट एक झलकच दाखवते तुम्हाला। तर या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत अमेरिकेतील मराठी पॉवर लिफ्टर मुलगी जिचं नाव आहे श्रिया ब्रह्मे। I personally thought that all women and girls should become involved in some type of strength training, whether it be powerlifting or weightlifting, just something that involves like resistance and strength exercises, because I feel like it really does help boost your confidence. पॉवर लिफ्टिंग कशासाठी करावं, त्याच्यामध्ये काय काय संधी आहेत, त्याच्यानंतर श्रियानी ते कॉलेज बरोबर कसं मॅनेज केलं, ह्या सगळ्या गप्पा मी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मारलेल्या आहेत श्रिया बरोबर, आणि पुढच्या शुक्रवारी आपल्या सगळ्यांना त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतीलच, त्यामुळे बघायला विसरू नका।
या तळ्यावर आल्यावर नेहमीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, कारण बरेच जण इकडे फिरायला आलेले असतात, आपल्या पाळीव प्राण्यांना घेऊन आलेले असतात घरातल्या. आणि अगदी थंडीमध्ये सुद्धा इथे बरेच जण मी धावताना बघितलेले आहेत. कधीही जर असं थोडंसं निगेटिव्ह वगैरे वाटत असेल किंवा थोडासा कंटाळा आला असेल तर या ठिकाणी मी उन्मेखून येते, कधी मैत्रिणींबरोबर कधी एकटी, आणि इथे आल्यानंतर एक मस्त पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळते. हा सगळा रस्ता थोड्या दिवसांनी अतिशय सुंदर दिसणार आहे स्प्रिंग सुरू झाल्यानंतर, आणि तेव्हा मला ड्रोन शॉट्स यावेळेस इथे काढायचे आहेत. शिप स्टँड्स येथे, म्हणजे इथे आता उन्हाळा सुरू होईल थोड्या दिवसात, आत्ता खरं म्हणजे स्प्रिंग चालू होईल, वसंत ऋतू इथे चालू होईल. मस्तपैकी पाना फुलांचा सीझन मला अतिशय आवडणारा. दरवर्षी ह्याचा एक व्हिडिओ चेरी ब्लॉसम इथे कसं असतं त्याचा मी केलेला आहे. तर त्या वसंत ऋतूनंतर जो समर चालू होईल तेव्हा इथे या तळ्यावर बोटिंग करतात लोक, ज्यांची मेंबरशिप आहे ते. आणि त्यामुळे अशा घरातल्या 4 व्हीलर बरोबर इथे लोकांच्या घरी बोटी पण असतात, आणि त्या बोटी लावण्याकरताचे हे स्टँड आहेत. मला वाटतं मी एक लेक पार्सिपेनी नावाचा एक व्हिडिओ केलेला आहे पूर्वी खूप चॅनलवर, आणि तेव्हा हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर जसं म्हटलं तसं आत्ता हा वसंत ऋतू सुरू होणार आहे. पानागणिक फुलं येणं असा हा पाना फुलांचा ऋतू इथे असतो, आणि सगळ्यांनाच तो एवढ्या हार्श विंटरनंतर, इतके दिवसाच्या काळोखानंतर सुंदर वाटतो. बाहेरचं आत्ताचं टेम्परेचर 4 डिग्री सेल्सिअस असेल तरीसुद्धा आत्ता अजूनसुद्धा हे माझ्या मागचं तळं गोठलेलंच आहे. तर आता हा व्हिडिओ आपण इथे थांबूयात, थोडंसं अपडेट देण्याकरताच फक्त हा व्हिडिओ मी बनवला होता. आणि ह्याच्यानंतर दर शुक्रवारी ठरलेल्या वेळेप्रमाणे संध्याकाळी 5 वाजता आपण भेटत राहूयात नवीन विषयांसहित, नवीन ऋतूमध्ये, नवीन उत्साह घेऊन. त्यामुळे तोपर्यंत अच्छा.